महाराष्ट्राच्या राजकारणात व्हड भूकंप झाला। शिवसेनेचो फायर ब्रँड फुडारी आणि नगर विकास मंत्री एकनाथ शिंदे हांणी 28 मायज आमदारां वांगडा घेवन शिवसेने विरोधांत बंड केला। देखून महाराष्ट्राचे महाविकास आघाडी सरकाराचेर संकश्ट येवपाची शक्यताय आसा। मजगती शिंदे हाका शिवसेनेच्या नेतृत्वान गट फुडारी पदा वयल्यान काडून उडयला। शिंदे हांच्या ह्या बंडाच्या विरोधांत तिडकिल्ल्या शिवसैनिकांनी महाराष्ट्रांत वेगवेगळ्या थळांचेर निदर्शनां केली। मजगती शिंदे हांणी हे बंड फाटीं घेवचे देखून शिवसेना पक्षाच्या फुडाऱ्यांचे यत्न चालू आसा। शिवसेना सचिव मिलिंद नार्वेकर हांणी एकनाथ शिंदे हांणी सुरत वचून तांची भेट घेतली आणि सुमार 35 मिनटां चर्चा केली। दुसरे वटेन शिंदेचे बंड हो शिवसेनेचो पक्षाचो अंतर्गत प्रश्न आसून ह्या बंडाक लागून महाविकास आघाडीचे सरकार पडचे ना असो दावो राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार हांणी केला। एकनाथ शिंदे समर्थक आणि आमदारां सयत गुवाहाटी आसामांतल्या रेडिसन हॉटेलांत दाखल जाला। आपल्याक 40 आमदारांचो तेको आशिल्ल्याचो शिंदे हांणी दावो केला। आयजूय एकनाथ शिंदे आमदारांचो स्वतंत्र गट स्थापन करतले अशी खबर कळ्ळ्या। महाराष्ट्राच्या राजकारणात व्हड राजकीय भूकंप जाला। ह्या सगळ्या फाटभुंयेचेर ठाकरे सरकार कोसळपाक शक्यताय आसा। पक्षप्रमुखांशी आणि आम्ही सगळे सहकारी एकमेकांशी या संदर्भात बोलतो। मराठवाडा असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, उत्तर महाराष्ट्र असेल, तिकडल्या सर्व सहकाऱ्यांशी आमची चर्चा सुरू आहे। राजकारणामध्ये अशा प्रकारच्या प्रसंगांना सामोरं जावं लागतं। 2.5 वर्षापूर्वी सरकार स्थापन होत असताना सुद्धा भारतीय जनता पक्षानं अशा प्रकारचा एक प्रयोग केला होता, तो यशस्वी झाला नाही। त्याच्यामुळे त्यांनी थांबून हा दुसरा घाव घालण्याचा प्रयत्न करत आहेत। पण हा सुद्धा घाव छातीवर नसून पाठीवर आहे आणि आम्ही छातीवरती घाव झेलणार आहोत। म्हणजे एकनाथ शिंदे यांच्या मार्फत सरकार पाडण्याचा डाव सुरू आहे का? असा त्यांचा डाव सुरू आहे, पण ते यशस्वी होणार नाही। एकनाथ शिंदे हे कडवट निष्ठावंत शिवसैनिक आहेत। त्यांचं संपूर्ण आयुष्य शिवसेनेमध्ये गेलेलं आहे। शिवसेनेच्या अनेक संघर्षामध्ये, आंदोलनामध्ये ते आमच्याबरोबर समोर राहिलेले आहेत। बाळासाहेब ठाकरेंवर त्यांची अढळ निष्ठा पहिल्यापासून आहे। त्याच्यामुळे जे चित्र निर्माण केलं जाते बाहेर, मला त्यात हा तथ्य वाटत। नाराजीशिवाय या गोष्टी होऊ शकत नाही। निश्चितपणाने नाराजी आणि एकनाथ शिंदे हे सगळ्या आमदारांमध्ये मिसळून राहणारे नेते आहेत। त्याच्यामुळे साहजिक आहे त्यांच्यावर आणि उद्धव साहेबांना जेवढं प्रेम करतात तेवढंच प्रेम हे एकनाथ शिंदेंवर सुद्धा आमदार लोक करत असतात। पण एकनाथ शिंदे हे कडवट शिवसैनिक आहेत, दिघे साहेबांच्या तालमीत वाढलेले शिवसैनिक आहेत। त्यामुळे त्यांची नाराजी दूर करण्याकरता पक्षाने प्रयत्न करावा अशी माझी सुद्धा विनंती असेल। आता डॅमेज कंट्रोल करण्याकरता प्रयत्न वरतून करायला पाहिजे होते, आपलं म्हणणं खरं आहे। पण एवढं लांबपर्यंत जाईल अशी कोणालाही मनामध्ये पाल चुकत नव्हती। पण आता जे घडलं आहे ते समोर आहे। एक बात है कि वहाँ जो अंडरस्टैंडिंग है तीनों पार्टी में, इसमें शिवसेना के पास मुख्यमंत्री की जिम्मेदारी है, डिप्टी सीएम एनसीबी के पास है और इन्फोर्समेंट बाकी जो मंत्रालय है इसकी जिम्मेदारी सरकार के कांग्रेस के ऊपर है। जहाँ तक लीडरशिप में कुछ बदलाव करना या किसी को वहाँ मौका देना, वो उनका इंटरनल इशू है। जो शिवसेना की लीडरशिप इस पर जो कुछ तय करेंगे इसके साथ हम रहेंगे। मगर मुझे पूरा विश्वास है कि उद्धव ठाकरे के नेतृत्व पर वहाँ जो गवर्नमेंट चलाई है इसमें कोई बदलाव करने की आवश्यकता हमें व्यक्ती नाही। मी परवाही एका ठिकाणी असं म्हटलं की 2.5 वर्षापूर्वी विश्वासघाताने सरकार गेलं, याबद्दल आम्हाला काही दुःख नाही। हे सरकार ह्याने जर नम्रपणे चालवलं असतं, सगळ्यांना बरोबर चालवलं असतं, तर एवढा विद्रोह आमच्या मनात राहिला नसता। पण ह्यांची भूमिका कधी नव्हे ते सरकार मिळालं, अचानक मिळालं, आयतं मिळालं, त्याच्यामुळे त्यांचे हातच गगनाला आणि गगनाच्या आतच गेले डायरेक्ट। तर तो जो ॲरोगन्स आहे, थोडेंगे रोज सकाळी एक त्यांचे नेते येणार आणि ह्याचं असं करून जे टोचून बोलणार,
मग त्याला शेवटी देवेंद्रजी टोमणे बॉम्ब म्हणायला सुरुवात केली. तर हाच अनुभव त्यांच्या पार्टीतल्या लोकांना, पार्टीतल्या नेत्यांना येतो. एक मी तुम्हाला सांगतो या निमित्ताने की एक मानसिकता डेव्हलप झालेली आहे की ही पार्टी आमची आहे आणि त्यामुळे इतरांनी कोणी सांगायचं नाही. त्याचा फार लाँग टर्म उपयोग होत असं नाही. अशी जी माझी पार्टी म्हणणारी जी आहे ती तेवढीच सीमित राहते. आणि त्यामुळे असा अनुभव एकनाथजींना आला असेल, त्यांच्या आमदारांना आला असेल की उद्धवजी उपलब्ध नाही आहेत, अन्य पार्टीची कामं होत आहेत, राष्ट्रवादीच सगळं चालवते आहे, त्याची रिॲक्शन असेल.